आज दुर्गासुरवध हे चरित्र आम्ही दशावतारी खेळ रूपात योजिल्ले आसा आणि पात्रां सगळी रंगभूमीचेर येयली आसात. तर दशावतारी म्हणल्यार लोककलेचो हो भाग आसा. आमच्या कारवार तालुक्यात लोककलेचो हो भाग पूर्वा पासून ती चलत येयली आसा आणि ही चलत येयली आसा तेन्ना ती पैंगिणी, काणकोण, लोलये ह्या भागात बी पयली पुरातन काला पासून त्याचा खंयच्यान स्टार्ट जालो म्हण त्याचो अंत ना, आरंभ ना आणि त्याचा अंत ना आणि अशें ती फुडें रावपाक जाय म्हण हे ल्हान ल्हान नाटकुले हे मी ल्हान ल्हान कलाकार तुमच्या मुखार सादर करतीच आहात. तेन्ना तुम्ही तेमकां प्रतिसाद दिवचे आणि शेवटपर्यंत तेमकां ताळ्यांचो गडगडाट तेमकां स्फूर्ती दिवची आणि अशेंच ही कला फुडें परंपरा चालू रावचे साठी आमचो हो अट्टाहास आसा. तेन्ना सरकारान सुद्दां ह्या गोष्टी कडेन तेमकां अर्थ सहाय्य म्हणा खंयचे आधुनीक सहाय्य म्हणा हे दिवन घेवन ही कला फुडें व्हरपाक तेमकां सहकार्य करची आणि तुमचे कडेन विनंती आसा की शेवटपर्यंत रावन ह्या कलाकाराक तेमकां ताळ्यांचो गडगडाट तेमकां स्फूर्ती दिवची आणि शेवटपर्यंत हो भाग तुम्ही पळयचो. धन्यवाद.
साधन असा. नारायण नारायण. पण बरेच दिसाले खंयच कलाचे निमित्त मेळना आणि कलहा बगर ह्या नारळाच्या जीवनात चैनच पडना. आता त्या खातीर किती करचे पडटले. नारायण नारायण. आयले लक्षात. धर्तरेचेर हिरण्यकश्यपूच्या वंशातलो दुर्गासूर दैत्य बरोच काळ जालो ब्रह्मदेवाची तपश्चर्या करपा बसला. ताच्या कडक तपान पृथ्वी सुद्धा हाजून गेला. तेन्ना ब्रह्मदेव ताका प्रसन्न जाल्या बगर गत्यंतरच ना. पळोवया ब्रह्मदेव ताका केन्ना प्रसन्न जावन कसलो वर दिता तो. चल नारदा, बेगीनच येवपा लागला तुझ्या भाग्याचे दीस. ब्रह्मदेवाय नमः। ओम ब्रह्मदेवाय
असे तप पळून घोर मनात आनंद झाला कमलासन या वेळा धावणेला देवच्याक वरदान आयले आयले ब्रह्म सनातन आयले आयले ब्रह्म सनातन वर देवच्याक आपल्या भक्ता वर देवच्याक आपल्या भक्ता आयले आयले ब्रह्म सनातन धावन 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 यो तू रे विभुवरा धावन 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 यो तू रे विभुवरा दर्शन तू धीर मका करुण सागरा दर्शन तू धीर मका करुण सागरा धावन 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 यो तू रे विभुवरा धावन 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 यो तू रे विभुवरा अवयव पुय तूच असा मुझ्या जीवन भरा अवयव पुय तूच असा मुझ्या जीवन भरा ना कोण तुझ्याशिवाय माका संसारा ना कोण तुझ्याशिवाय माका संसारा धावन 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 यो तू रे विभुवरा धावन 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 यो तू रे विभुवरा तू रे विभुवरा तू रे विभुवरा हे देवा ब्रह्मदेवा कमलासना या तुझ्या दासात दर्शन देऊन पावन कर रे देवा ओम ब्रह्मदेवाय नमः ओम ब्रह्मदेवाय नमः ओम असे तप पळून घोर मनात आनंदिला कमलासन त्या वेळा पळाया धावून येलो वर देवच्या आयले आयले ब्रह्म सनातन आयले आयले ब्रह्म सनातन वर देवच्याक आपले भक्ता वर देवच्याक आपले भक्ता आयले आयले ब्रह्म सनातन आयले आयले ब्रह्म सनातन आयले आयले ब्रह्म सनातन ब्रह्मदेवाय नमः ओम ब्रह्मदेवाय नमः बघता ओम ब्रह्मदेवाय नमः बघता ओम ब्रह्मदेवाय नमः बघता तुका भक्ता तुझी ही कठीण भक्ती पळोवन म्हाका खूप खोस आला तेन्ना तुका जाय तो वर मागून घे या दुर्गासुराचा नमस्कार मानून घे देवा मनपूर्वक नमस्कार तुझ्या पायाशी. मनपूर्वक नमस्कार तुझ्या पायाशी. तिन्ही जगात अमर असती तू वर. तिन्ही जगात अमर असती तू वर. मनपूर्वक नमस्कार तुझ्या पायाशी.
वर म्हाका दी देवा. बघता तू तिन्ही खंडात अमर आणि अजिंक्य जातलो. पूण जेन्ना तू ब्राह्मणांचेर ऋषी आणि मुनिजनांचेर अत्याचार करतलो त्या वेळार तुजो एका अस्तुरे कडल्यान अंत जातलो. बरें देवा. तथास्तु. परत देऊन ब्रह्मसनातन परत देऊन ब्रह्मसनातन सत्यपुरी चाललं देवदेव सत्यपुरी चाललं. वा वा ब्रह्मदेवाचा अभय वर तर मेळच. आता राजधानी कोचून फुडलो विचार. ब्रह्मदेवान वरदान दिले खरे पूण निमणे बीक ओखलास न्ही. म्हाका एका अस्तुरेकडच्या मरण. ब्रह्मदेवा वेळ येतलो त्यांना पळून घेतलात का? हा अमर असा. आता पळया खडगासुर तो मोठो पराक्रमी कलया सुरतो
ती वार्ता ऐकव्या हदीर आमचे कान आतुर झाले असतात. महाराज, आपल्या तपाचा समाचार सांगून आमच्या मनाचे समाधान करा. प्रधानाधिष्ठानो, धन्य धन्य हो धन्य पोळोव्या कालाची वेगळा. ब्रह्मदेवाच्या वरान आज हा अमर आणि अजिंक्य झालो असा. त्यांना आता पहिली अमरावतीचेर स्वारी करून इंद्रासकट 33 कोटी देवाचो पराभव करून ते अमर सिंहासन आमच्या ताब्यात घेऊया. महाराज, आमच्या पराक्रमाच्या बळावर 33 कोटी देवा सळो की पळो करून सोडूया आणि तो इंद्र तर कायमच गर्व पराक्रम दाखवता आणि अमरपूर आमच्या स्वाधीन करून घेता. इष्टानो, आमच्या पराक्रमान नक्कीच स्वर्गाचे जैत मिळवूया. आणि मागीर किती महाराज सांगा. महाराज, सांगपाक वेळ काढनाकात. आमच्या समर्थाची तुमका कल्पना आसात त्यांना स्पष्ट किती ते सांगात. महाराज, आमच्यासारखे बलाढ्य वीर तुमच्याकडे असताना तुम्ही फक्त आज्ञा करात, मागीर पळयात आमचो पराक्रम. इष्टानो, हरिहर ब्रह्मासकट पाताळ जिंकून त्रिलोकपती जावपाची म्हजी इच्छा असा. महाराज, इतल्याच न्ही, आमच्या पराक्रमाच्या बळार कृतान काळाक सुद्धा पाया मरावर तुमची इच्छा पुराय करतले. त्या खातीर संशय धरनाकात. महाराज, हरिहर ब्रह्मासकट सगळ्याक नामशेष करून तुमची इच्छा पुराय करतले. अशे सेवक आक्रमण करण्याची तयारी कर. महाराज, तुमच्या
आणि त्या जोगड्या शंकरा हो दुर्गासूर रूपी शनी तुमच्या जीवन राशी देता सांभाळून देवांचो राजो इंद्रदेव तो दादा दादा देवांचो राजो इंद्रदेव तो अमरावती येता कथा
आतापर्यंत श्री विश्वकृपेत या अमरपुराचे राज आम्ही आनंदात लिहितात बरे आपापल्या कर्तव्याने नियम सांगून तुझ्या मनाचे समाधान करत देवेंद्रा भगवान विष्णून म्हणजे शौर्य आणि धाडस कळून म्हजी या पदाची स्थापना केल्ली आसा पुण्यवान ते आशिले जगा पुण्यवान ते आशिले जगा स्थापना करता वैकुंठात धाडटा आणि पापी लोकांक नरकात धुकलून दिता असो म्हजो नेम हांव कडकपणान पाळत आसा अमर नायका म्हज्या कार्या बद्दल तर तुमकां खबरच आसा तरी अमर नायका ऐका हे म्हजे अमर नायका ऐका हे म्हजे आणि आज्ञेची वाचत चाले नियमाप्रमाणे यज्ञ होम हवन कायम चलत आसा आणि हर एक देवाचो मान त्या त्या देवाक वरून पावयता हातून अजिबात अशें ना देवानो तुमच्या नियमावळीची उतरां आयकून म्हजें मन आनंदीत आनी समाधानी जाता बरें जालें असलो आनंद नारद मुनी येतात म्हणजे आमच्या आनंदाचे उदक पडले म्हणपाक हरकत ना सांगल्याशिवाय कशा कळले आमकां कितें जाता सांगात पळोवया बरें तर सांगता ऐका कशें सांगू इंद्रा कशें सांगू तुका इंद्रा कशें सांगू तुका कशें सांगू तुका
वाचे उचिता बाबा रे कित्या त्याचे शौर्य कित्या त्याचा पराक्रम नारायण नारायण मुनी आता कित्या करपाचे देवानो आता कित्या करया अमरेशा तुम्ही या नारनुंच्या उतराचेर बेश्टेच भयबी जाय नाकात येऊ दी तांकां दुष्ट राकेसा तुझा जळटा दुष्ट राकेसा तुझा जळटा तुझे बळ आज तांकां दाखयता अमरपूर है तुका पळयता अमरपूर है तुका पळयता आयलो तो जरी या देवराज एका परस एक अशे पराक्रमी वीर आसतना आमकां दुश्मनाची कसली पर्वा आसा येऊ दी तांकां देवेल महाराज या सर्गाची जर कोणी आशा धरली असत तर घन घोर युद्ध करता. या कृतांत काळाच्या पराक्रमांकार आमच्या सुखाड बी त्या चांडाळ नस जावपाकच जाय त्या खातीर बिंदास रावात बरे तर देवांनो येता हाव राकेश आयले जाल्यार तांकां धांवून घालात नारायण नारायण आता पयस रावन हांची मजा पळया नारायण नारायण देवानो ए उदुष्ट तांच्यान तुम्ही जिथे वचनात मरण रे विसरू ना तुम्ही हांगा आयले मरण रे विसरू ना हांगा आयले माझ्या हातान डोळे आयुसले माझ्या हातान डोळे आयुसले मरण रे विसरू ना हांगा आयले मरण रे विसरू ना हांगा आयले अबाणाचो मार अबाणाचो चांद्रानो वाईट हितून मनात धरून तुम्ही हांगा आयलात हाचो प्रायश्चित वो अग्नी तुमकां दितलो कोण अग्नी उडयता मस्तक उडयता मस्तक
सगळ्या देवाचो नाश करपा खातीरच आज आमी ह्या अमरपुरात आयिल्ले आसात. तो यो जो दाखोवचे बळ. नमन तुका गणपती नमन तुका गणपती नमन तुका तुझ्या चरणात सद्गती सदा मका तुझ्या चरणात सद्गती सदा मका तुझ्या चरणात सद्गती निवाण भय दया निवाण भय दया संत सजनाली संत जनाली नमनाथ यागला आत्मभजन रंगोली सदा मका तुझ्या चरणात दळिद्र्या कपटपण करून देवा करेलो कपटपणाचो डाव खवळीला यमधर तुका आमच्या पुराण कसो वाटला त्याच पळय. चल सर पुढे यो असो यमधर्म चांडळा फुकट वाट वाट. धीमे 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 कीर्तन वाजता धीमे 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 कीर्तन वाजता ब्रह्माचा धरता गजानन तांडव नृत्य करता गजानन तांडव नृत्य करता गजानन तांडव नृत्य करता
तू वेडो कुंभार विठ्ठला तू वेडो कुंभार चिरचे साकार चेर दिला मातेक आकार विठ्ठला तू वेडो कुंभार विठ्ठला तू वेडो ब्रह्मा विष्णु आणि शंकर ब्रह्मा
मोठो बलाढ्य अशा या बलाढ्य दुर्गासुराचा नाश कस तऱ्हेन करचो हाचो विचार आता करपाकूच जाय. तेन्ना आता कितें करपाचे? खरेंच म्हज्याच वरान अमर जाल्लो तो दुर्गासूर सगळ्यांक त्रास दी सुटला. संकट आज हे अशे जगाचे, संकट आज हे अशे जगाचे, भार करूला करे दे, नाही करियता ताको आय, नाही करियता ताको आय, त्याशिवाय ना त्या दुष्टाचो नाश केल्याशिवाय धर्तरे वेलो भार कमी जावपाक शक्य ना. तेन्ना महादेवा आता कितें करपाचें तें तुमी सांगात. देव हो, दुष्टांचो नाश करून दुखी कश्टी लोकांचे आणि जगाचे रक्षण करप हे आमचे पहिले कर्तव्य. पूण तो दुष्ट आमच्या मुखार तरी येवपाक जाय. ए उतारिता ताणी देवांक त्रास दिलो न्ही म्हणजे तो आता आमच्याकडे लढाईक आयशिवाय रावचोच ना. मागीर ताचो अंत नक्कीच करूया. देवानो नमस्कार. देवानो तुमची सगळ्यांची भेट एकूच कडेन जाली. आमचे रक्षण करा देवानो, आमचे रक्षण करा. त्या दुर्गासुरान आमचा पराभव करून आमची अमरावती ताब्यात घेतला. देवानो त्या दुष्टाकडल्यान आमच्या अमरावतीचे रक्षण करात. देवानो भिवू नाकात. नारदा कडल्यान सगळी खबर कळली आसा आमकां. आमी फुडें कितें करपाचें होच विचार करतात. तुम्ही कसली चिंता करनासतना तुम्ही तुमच्या सुरक्षीत जाग्यार चलात. बरें तर देवानो. महादेवा भीती निकिताप्रमाणे त्या दुष्टाचो अंत दादल्या कडल्यान ना. म्हूण कितें करपाचें तें समजना. खरेंच अरे ते राकेश हांगा येतात अशें दिसता. महाविष्णू आता मुखार आयल्या संकटाक तोंड दिवचेच पडटलें. प्रधान वीरा किती पळयता हाय? किती महाराज? प्रधान आम्ही ह्या कपटी विष्णुकून सोदपा खातीर वैकुंठात आयले. जाल्यार जाल्यार हे हे तिगूय देव एकूच कडेन सापडले पळय. हे कारदान बरेच झाले म्हणा. त्यांना वेळ वगडा नसताना ह्या तिनूय देवाक नामशेष करूया. तांडल्या राकेशानो कोण आसात तुम्ही? हे आमचे महाराज दुर्गासूर आणि ब्रह्मदेव हांचो वरदायक असा. इंद्रा सकट 33 कोटी देवाक जिखून आम्ही हांगा आयला. त्यांना सरास फुडें मूर्ख राकेशांनो हो विचार थांबयात. ना जाल्यार त्याची ख्यास तुमका प्राणदंडात मेळटली. कितें
तुमका ओढून हांगा घेऊन आयला हात लारे काढला न तू काळा वेळा. हात लारे काढला न तू काळा वेळा. ओढून या असं मरण काढ. ओढून या असं मरण काढ. हात लारे काढला न तू काळा वेळा. हात लारे काढला न तू काळा वेळा. मिळवून वर्तांचे या जगात तुला मिळवून वर्तांचे या जगात देव है कोण तुला गंधला. देव है कोण तुला गंधला. हात लारे काढला न तू काळा वेळा. हात लारे काढला न तू काळा वेळा. हात लारे हात लारे हात लारे. चांडाळांनो, तुमका जसो जन्म दिला तसे मरणही दिवपाक शकतात हे लक्षात दवरात आणि चलू लागा हांगच्यान ना जाल्यार तुमचो अंत हो निश्चित समजायात. ब्रह्मदेवा कोणा मुखार उलयता तूं कसले भाषण कसले भाषण होय ना गीते तुझाची चुका रे. होय ना गीते तुझाची चुका रे. कसले भाषण कसले भाषण पाया कोंडा तुझा असं तुमका झालं देवपणाचा अहंकार पाया मला माडो बहादीर आज आम्ही हायला चल यो जा. ब्रह्मा विष्णू आणि शंकर. ब्रह्मा विष्णू आणि शंकर सावकार बसले मागारे. सद्गुरू दिसले सद्गुरू दिसले मागारे. सद्गुरू दिसले. नीच राखेसा ब्रह्मदाक आपला पराक्रम दाखवला आता तोच मका दाखव. अरे आज मरेन तू सारखे असे कितले तरी राटेस या वैकुंठाचे चाल करून आले आणि मचकल्यान मरणांना तर ना पडले. चल यो सर पुढे. अरे काळ्या विष्णू फुकटची उलवणी करून आमका नावमेद करपाक पळयता. काळ्या कपट्या काळ्या रे कपट्या कपट नाटक्या. काळ्या रे कपट्या कपट नाटक्या. वकिया माया काळ्या आदरू नाटक्या. राखेसा फोटो काढणाराया. राखेसा फोटो काढणाराया. सोडून जातोरे देवया आम्ही आता या क्षणात. कपट्या विष्णू आतापर्यंत तू राखेसाक फसवून त्यांचा नाश करत राहिला. तातच सोड आज आम्ही देवांचे घेतले. चल यो दाखव तुझा पराक्रम. असे आमचा सोडून घातले. अरे तसे त्याला वेळ कित्याक यो तर असो सर पुढे. कृष्णा तू का रे काना तू का रे. कृष्णा तू का रे काना तू का रे. ताकीत करता कोणाल्या घरावे. गडगडे मोठुना गाणे कृष्णा. गडगडे मोठुना गाणे कृष्णा. गडगडे मोठुना गाणे.
वाकड्या मेंद्या तुझा म्हणटा दुर्गासुरा अजूनही रगस्कुलाचो अंत जावपाक नाका अशें जर तुका दिसता जाल्यार आयल्या वडेन परत चल ना जाल्यार आता तुझ्या ही उपदेशाची उतर ऐकून मुझे मस्तक भडकला वरदायक तू असा म्हणणारे
विश्वाची भय ह्या प्रबळ दुर्गासुरात दाखवू नका. सोड सोड रे त्रिशूळ बोल. सोड सोड रे त्रिशूळ बोल. भक्त गण भक्त तुझे. भक्त गण भक्त तुझे. सोड सोड रे त्रिशूळ बोल. सोड सोड रे त्रिशूळ बोल. ओढ शक्ती तुझी पळे. स्मशानवासी शंकरा, मुझ्या भुजबळाची कल्पना तुकाना. हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप अशा कितल्याशाच पूर्वजांचा तुम्ही ह्या पली कपटान घात केलो असा आणि त्याचा सूर्य बहादीर हा हांगायला असा. बरेच झाले तुम्ही तिघ देव एकटा सापडले. यात हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुका बेलाची, आवड तुका बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा. सेवक देवानो, पळून पळून खोळीतले पाताळात जरी दडून बसले जाल्यार हो दुर्गासूर तुमका सोडताना. शंभो एक कमलास ना आता फुडे कितें करपाचें तेंच समजना. नादाचो खंय पत्तोच ना. तूं तर एखादा उपाय सुचय. तो दूत वरान मदान जाल्यार आमच्या कोणाचेच काय चलना. तो सारको आमच्या फाटीक लागिल्लो आसा. नारायण नारायण. देवानो, तुम्ही अजूनही पळतच आसात. नादा बरं झालें तू मेळ्ळो तो. त्या नीच दुष्ट दुर्गासुरान आमकां त्राई भोगवान करून सोडला. तू तर एखादा उपाय सुचय. देवानो, तुमच्या राहिल्या या घोर संकट काळात दुर्गासुराचे वरदान किती आसा तेच तुम्ही सल्याशी दिसतात. याद करात आता आदिशक्तीशिवाय या संकटातून तारपी दुसरा कोण ना. सामके खरें. या घोर संकट काळात आदिशक्तीक आपयले बगर दुसरो पर्याय ना. आणि म्हज्या वरदानाप्रमाणे ताचो अंत एका वस्त्रेच्या हातांतल्यान जावपाचो आसा. तेन्ना तिकाच हरवया. धावने योगे जननी देवी आदिशक्ती आवे. धावने योगे जननी देवी आदिशक्ती आवे. संकट है बड़ बड़े आज सबरे जगाए. संकट है बड़ बड़े आज सबरे जगाए. धावने योगे जननी देवी आदिशक्ती आवे.
नमस्कार माते भूलोकातल्या दुर्गासुरान ब्रह्मदाच्या वरान मदान जाऊन जगात आकार माजेला आणि इंद्रदेवाचो पराभव करून आमच्या तिन्ही देवाचो नाश करपा खातीर आमच्या फाटीक लागला आणि म्हज्या वर्धनाप्रमाणे ताचो अंत एका अस्त्रे कडल्यान जावपाचो आसा. म्हणूनच तर आमचा नाईलाज जाऊन तुझा त्रिशूळ सुद्धा त्याचेर चलना. माते देवाचे आणि जगाचे रक्षण कर. देवानं आता भिपाची गरज ना. आता वेळ काढी नसतना हांव आता त्याचा अंत करपा खातीर दुष्टानाशाक आता
सध्या ब्राह्मणाच्या रक्षणा खातीर हा प्रगट जाल्ले आसा अशे म्हणजे त्या कपटी देवानी आपल्या रक्षण करपा खातीर एक अस्त्रीक आपल्याला तू एक अबला तू एक बायल मनीस ह्या प्रबळ दुर्गासुराचे कितें करपाक शकता तशें असल्यार यो लढायक हे आदि जननी असा आज तुझ्या हातान मुझा उद्धार झाला असा त्यांना एकूच मागणे मागता देवी तुझ्याकडे सांग दुर्गासुराम किती जाय तुका माग तुझ्या मागणे हे आधी माये तुझ्या नाव बरोबरच मुझे नाव कायम उरचे त्या खातीर यापुढे दुर्गा देवी या नावात जगताचे आणि भक्ताचे रक्षण कर हीच विनंती जय दुर्गा देवी जशी तुझी इच्छा तुझ्या कल्याण जा